हॅलो, गुड मॉर्निंग ऑल. तुमचं वॉर्म वेलकम करते बघा इलेक्ट्रोक्रक्स टेक्निकल यूट्यूब चॅनलमध्ये. बघा आपण बघत आहोत पायथॉनची प्रोग्रामिंग विथ पायथॉन या सब्जेक्टची ऑनलाईन प्रॅक्टिकल सिरीज बघत आलेलो आहोत. आजपर्यंत बघा प्रॅक्टिकल नंबर 7पर्यंत आपले कंप्लीट झालेले आहेत. तर बघा आज आपण प्रॅक्टिकल नंबर 8 बघतोय. प्रत्येकानं लगेच कमेंट करायचे आहेत. याच्या आधी कोणकोणते डेटा स्ट्रक्चर आपण बघितलेले आहेत. आज आपण डेटा स्ट्रक्चर स्टार्ट करतोय. कोणता? सेट जो आहे तो डेटा स्ट्रक्चर स्टार्ट करतोय. ओके, आता सेटच्या म्हणजे प्रॅक्टिकली स्टार्ट करण्याआधी तुम्हाला बेसिक जी रिक्वायरमेंट आहे किंवा मिनिमम थेरॉटिकल बॅकग्राऊंड जे काय रिक्वायर्ड असणार आहे ते काय असणार आहे बघा. सेट म्हणजे काय असतं इथे दिलेलं आहे, बघू शकता बघा. सेट इज अन अनऑर्डर्ड कलेक्शन ऑफ एलिमेंट. म्हणजेच काय, जर सपोज तुम्ही सेटमध्ये 1 2 3 हे 3 एलिमेंट जर दिले असतील आणि जर प्रिंट ते करत असाल ते एलिमेंट्स, तर त्यांची काय होते, ऑर्डर चेंज होऊ शकते. म्हणजे जशी तुम्ही ऑर्डर दिलेली आहेत 1 2 3 तशीच प्रिंट होईल असं सांगता येत नाही. म्हणजेच काय, 3 होईल, 1 होईल, 2 होईल, कसाही सिक्वेन्स येऊ शकतो. नंतर बघा, एव्हरी एलिमेंट इज युनिक. म्हणजे सपोज तुम्ही काय केलं असेल 1 2 3 2 आणि रिपीट केला असाल तर काय, रिपिटेशन अलाउड नाही आहे सेटमध्ये. म्हणजेच काय, डुप्लिकेशन अवॉइड करते. अँड बघा, मस्ट बी म्युटेबल. म्हणजेच काय, वी कॅन नॉट चेंज. वन सेट क्रिएटेड वी कॅन नॉट चेंज. नंतर सेट इज क्रिएटेड युजिंग प्लेसिंग ऑल एलिमेंट्स इनसाइड अ कर्ली ब्रेसेस. ओके, कर्ली ब्रेसेस यूज करून तुम्ही काय करू शकता, सेट डिफाईन किंवा क्रिएट करू शकता. आणि त्यातले जे एलिमेंट्स असतात ते सेपरेट कसे होणार आहेत, तर विथ द हेल्प ऑफ कॉमा. ओके, नंतर बघा, इट कॅन हॅव एनी नंबर ऑफ आयटम्स. दे मे बी ऑफ डिफरंट टाईप, इंटिजर, फ्लोट, टपल, स्ट्रिंग. म्हणजेच काय, तुम्ही एनी नंबर ऑफ डेटा टाईपचे एलिमेंट्सचा सेट तुम्ही क्रिएट करू शकता. असं काही नाही की इंटिजरचाच एक सेट हवा किंवा फ्लोटचाच हवा, असं काही कंडिशन्स नाही आहेत. तुम्ही ऑल डेटा टाईपचे एलिमेंट्स कलेक्शन करून एखादा सेट तुम्ही डिफाईन करू शकता. ओके, तर बघा प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवते मी कसं सेट क्रिएट करायचा किंवा त्याचे ऑपरेशन्स काय असतील किंवा प्रॅक्टिकल रिलेटेड काय क्वेश्चन्स आहेत. बघा इथं, राईट अ पायथॉन प्रोग्राम टू क्रिएट अ सेट, ॲड मेंबर्स इन द सेट अँड रिमूव्ह वन आयटम फ्रॉम इट. म्हणजेच काय, आपल्याला थोडक्यात बेसिक ऑपरेशन्स करायचे आहेत परफॉर्म. ओके, इथं बघा मी काय केलेलं आहे, माय सेट नावाचा सेट आहे, त्यात 1 आणि 3 एलिमेंट्स यूज केलेत. नंतर प्रिंट माय सेट केला आहे, म्हणजे एकदा प्रिंट करून घेतला. त्याच्यामध्ये बघा मला 2 हा एलिमेंट ॲड करायचा होता. सो माय सेट डॉट ॲड. प्रत्येकानं कमेंट करायचं आहे, सेटमध्ये एलिमेंट जर ॲड करायचा असेल तर कोणती मेथड यूज करतो. जर सेटमध्ये एलिमेंट अपडेट करायचं असेल तर कोणती मेथड आपण यूज करते. प्रत्येकानं सेटचे 2 मेथडचे नावं प्रत्येकानं पटपट कमेंट करायचे आहेत. बघा, ॲड काय केलेलं आहे, 2. ओके, आधी होते 1 2, त्यामध्ये 1 3, त्याच्यामध्ये 2 हा काय होईल ॲड केला जाईल. नंतर बघा, ॲडिंग मल्टिपल एलिमेंट्स. म्हणजेच काय, अपडेट मेथड यूज करून आपण काय करू शकतो, ॲड करू शकतो. माय सेट डॉट अपडेट काय केलेलं आहे, 2 3 4. नंतर बघा, ॲड लिस्ट अँड सेट. म्हणजेच काय, एकाच ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक लिस्ट आहे. बघा, लिस्ट कशावरून म्हणते मी, तर स्क्वेअर ब्रॅकेट्स आहेत. नंतर हे काय आहे, हा कर्ली ब्रेसेस आहे, सो हा सेट आहे. ओके, ॲड आणि अपडेट मेथड यूज करून मी चेंजेस केलेले आहेत. आउटपुट बघा. ओके, बघा माय सेट पहिले जे प्रिंट केलेलं आहे ते काय आहे, 1 3 आलेलं आहे. नंतर बघा 2 ॲड केलेला आहे, त्याचा आउटपुट इथे दाखवतो तुम्हाला काय आहे, 1 2 3. नंतर बघा, ॲडिंग मल्टिपल एलिमेंट्स. म्हणजेच काय, मी अपडेट काय काय केले ते 2 3 4. ओके, 2 3 4. आता तुम्ही म्हणू शकाल की आधीची आपला सेट जो आहे 1 2 3 आहे, त्याच्यामध्येच तुम्ही काय केला, 2 3 4 ॲड केलेलं आहे. पण जसं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे युनिक एलिमेंटचं कलेक्शन म्हणजे काय, सेट असतं. डुप्लिकेट व्हॅल्यूज एलिमिनेट होतात. सो काय होणार आहे, इथं 2 + 3 कॉपी होणार आहेत. सो म्हणजे सेम कॉपी क्रिएट होणार आहे. सो काय होणार आहे,
जो फायनल इथं अपडेटेड सेट जो येणार आहे त्याच्यात काय येणार आहे 1 2 3 4. ओके. नंतर बघा लिस्ट आणि सेट ॲड केलेला आहे 4 5चा आणि 1 6 8चा. आता यातून कोणकोणते एलिमेंट काय होणार आहेत, रिमूव्ह होणार आहेत, प्रत्येकानं कमेंट करायचं आहे. ओके. हा जो लिस्ट आणि सेट जे यूज केलेला आहे त्यातून कोणकोणते एलिमेंट्स रिमूव्ह केले जाणार आहेत आणि का केले जाणार आहेत हे प्रत्येकानं पटपट कमेंट करा. काय बघा 4 5 1 6 8 म्हणजेच काय 1 आपला ऑलरेडी आहे, 4 पण ऑलरेडी आहे. सो 1 to 8 म्हणजेच काय 1 2 3 4 5 6 आणि 8 अशा एलिमेंटची काय होणार आहे, फायनल आपला अपडेटेड सेट क्रिएट होणार आहे. ओके. बघा समजलं असेल तर प्रत्येकानं लिहून घ्या पटपट. म्हणजे क्वेश्चन्स विचारलेले आहेत ते कमेंट करायला विसरू नका. नंतर बघा राईट पायथन प्रोग्राम टू परफॉर्म फॉलोइंग ऑपरेशन्स ऑन सेट. इंटरसेक्शन असेल, युनियन असेल, सेट डिफरन्स असेल, सिमेट्रिक डिफरन्स असेल किंवा क्लिअर सेट असेल. ओके. ओके. बघा म्हणजेच काय बेसिक ऑपरेशन्स कोणकोणते आहेत ते विचारलेले आहेत. प्रत्येकानं कमेंट करायचे आहेत कोणकोणते आपले डेटा ऑपरेशन्स आहेत सेटवरती आपण परफॉर्म करू शकतो. ओके. 4 ऑपरेशन्सची नावं पटपट कमेंट करा. ए मध्ये बघा ए बी बी सी सी आणि बी मध्ये एम एम आणि एन एन मी काय केलेलं आहे यूज केलेले आहेत एलिमेंट्स. ओके. मी 2 सांगितलेले जे ऑपरेटर्सनी पण तुम्ही ऑपरेशन्स परफॉर्म करू शकता, प्लस जे काही तुमच्या मेथड्स अवेलेबल आहेत त्यांनी तुम्ही पण काय करू शकता, परफॉर्म करू शकता. ओके. सो बघा प्रिंट युनियन नंतर काय केले मी झेड इज इक्वल टू ए डॉट युनियन मेथड यूज केल्या बी. ए आणि बीचं युनियन केलेलं आहे, प्रिंट झेड केलेला आहे हा ऑपरेटर. देन नंतर काय केलेलं आहे ऑपरेटर यूज करून पण तुम्हाला दाखवलेलं आहे. ओके. जो एंटरच्या वरती उभी एक रेष असते तो काय असतो युनियन ऑपरेटर असतो पायथॉनमध्ये. नंतर बघा डिफरन्स ए डॉट डिफरन्स बी मेथड यूज करून दाखवलेला आहे, प्रिंट डब्ल्यू केलेला आहे हा व्हेरिएबल. नंतर एस इज इक्वल टू ए डॉट ए मायनस बी म्हणजेच काय डिफरन्स कसा काढतोय आपण ए मायनस बी और मायनस म्हणू शकता किंवा डॅश म्हटलं तरी चालेल. प्रिंट हा काय केलेला आहे एस केलेला आहे इथं. नंतर बघा प्रिंट इंटरसेक्शन. आता इंटरसेक्शन म्हणजे काय असतं, दोन्ही सेटमधलं कॉमन जो एलिमेंट असतो तो प्रिंट होतो. इंटरसेक्शनसाठी कोणता ऑपरेटर यूज करतो आपण, अँड ऑपरेटर यूज करतो फॉर द इंटरसेक्शन. ओके. बघा मी दोन्ही वेनी इथे दाखवलेलं आहे तुम्हाला, अँड ऑपरेटर यूज केलेला आहे प्लस मेथडनं यूज केलेला आहे. नंतर डिफरन्स काय होतं, डिफरन्स म्हणजे काय असतं, जे एलिमेंट्स असे आहेत की ए मध्ये आहेत पण बी मध्ये नाही आहेत, पण तुम्हाला जर चेक करायचं असेल बी मध्ये आहेत का तर तुम्ही उलटी कंडिशन घालून तेही चेक करू शकता. युनियन म्हणजे काय दोन्ही एलिमेंट्स कंबाईन करून रिझल्ट शो झालेला असतो. ओके. आता 3 ऑपरेटर्स मी 3 ऑपरेशन्स दाखवलेले आहेत बघा, इंटरसेक्शन असेल, डिफरन्स असेल प्लस युनियन असेल. ओके. मला प्रत्येकानं त्या 2 वेनी सिमेट्रिक डिफरन्स फाइंड आउट करून दाखवायचा आहे. काय म्हटलं मी, सिमेट्रिक डिफरन्स कोणता ऑपरेटर यूज करतो, 6 असतं बघा, जिथं 6 असतं तिथं काय यूज कर, शिफ्ट 6 प्रेस केला की हा ऑपरेटर तुम्हाला शो होईल तिथं. ओके. दाखवलेला आहे बघा, काही नाही अवघड. ए सिमेट्रिक डिफरन्स बी फाइंड आउट करून तुम्ही कोड प्रत्येकानं कमेंट करायचा आहे. सिमेट्रिक डिफरन्स काय सांगितलेलं ऑपरेटर कोणता यूज करायचा आहे, 6 जे आहे तुमच्या कीबोर्डवरचे की त्यातलं 6 जो आहे त्याच्यावरती लिहिलेला आहे बघा, शिफ्ट आणि 6 प्रेस करा तो ऑपरेटर तुम्हाला दिसेल. ओके. बघा मी रन करून दाखवते. ओके. तुम्हाला समजण्यासाठी मी वरती प्रिंटमध्ये हे लिहून घेतलेलं आहे. युनियन म्हणजे काय झालेलं आहे, दोन्ही कंबाईन झालेले आहेत. नंतर बघा डिफरन्स
ओके. बी, सी, सी आणि ए असे एलिमेंट जे ए मध्ये आहेत पण बी मध्ये नाहीत. ओके. नंतर बघा इंटरसेक्शन. इंटरसेक्शन म्हणजेच काय, दोन्ही सेटमधले जे काय कॉमन एलिमेंट आहेत ते काय होणार आहेत, तुम्हाला दाखवले जाणार आहेत. पण बघा इथं ए मध्ये ए ए, बी बी, सी सी आहे आणि बी मध्ये वेगळेच आहेत. सो काय होणार आहे, एकही एलिमेंट कॉमन नाही आहे. सो काय दाखवते, ब्लँक सेट तुम्हाला इथं शो केला जातोय. ओके. बघा ऑपरेशन्स काही अवघड नाही आहेत, प्रत्येकानं ऑपरेशन्स परफॉर्म करून बघायचं आहे. एक ऑपरेशन लास्टला मी ॲज अ होमवर्क तुम्हाला ठेवलेलं आहे. कोणतं ऑपरेशन तर सिमेट्रिक डिफरन्स. ओके. सिमेट्रिक डिफरन्सचा प्रत्येकानं 2 लाईनचा तो कोड लिहायचा आहे विथ मेथड आणि विथ ऑपरेटर. ओके. बघा खूप सोपं 2 प्रोग्राम सांगितलेले आहेत. सेटचं क्रिएशन असेल, अपडेशन असेल किंवा ॲडिंग एलिमेंट असेल आणि सेटचे ऑपरेशन्स, हे दोन्ही प्रोग्राम्स प्रत्येकानं परफॉर्म करून बघायचे आहेत. जे क्वेश्चन्स विचारलेले आहेत ते प्रत्येकानं कमेंट करायला विसरायचं नाही आहे. ओके. बघा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला कोणीही विसरायचं नाही आहे. ओके. थँक्यू.